नमस्कार मित्रांनो, टेक मराठीवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत। आज आपण बघणार आहोत मायक्रोमॅक्सने लॉन्च केलेला हा त्यांचा नवीन स्मार्टफोन ज्याचं नाव आहे इन वन। हा एक धमाकेदार स्मार्टफोन मायक्रोमॅक्सने पुन्हा एकदा मार्केटमध्ये जे आहेत लॉन्च केलेला आहे। याचीच आज आपण अनबॉक्सिंग आणि एक ओरिओ बघणार आहोत की यामध्ये तुम्हाला काय काय मिळतं, याची प्राइस, स्पेसिफिकेशन आणि सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। पण त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ मराठीमधून बघायला मिळतील। तर सर्वात अगोदर जर का बॉक्स बघायचं झालं तर यावरती तुम्हाला बघायला मिळेल की इन वनची जी ब्रँडिंग आहे ती करण्यात आलेली आहे। बॅक साईडला ज्याचे स्पेसिफिकेशन सांगण्यात आलेले आहे काही, आणि त्याच्यानंतर आपण जे आहेत याला डायरेक्टली ओपन करूयात। आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे जो आहे एक थोडंसं एक प्रोटेक्शन प्लॅन बघायला मिळतो, याच्याबद्दल काही नाही। त्यानंतर जे आहेत स्मार्टफोन आहे आपला, हा मोबाईल आहे, याला एकदा साईडला ठेवूयात आणि अजून तुम्हाला याच्यामध्ये जे आहेत काय काय मिळतं ते बघूयात। तर या व्यतिरिक्त जे आहेत मित्रांनो, इथे आपल्याला हा एक पाउच मिळतो, याच्यामध्ये तुमचं एकतर सिम इजेक्टर टूल आहे, त्याच्यानंतर आपल्याला जे आहे ते यूजर गाईड मिळतं, याला कोणी वाचत नाही। त्याच्यानंतर एक कामाचे आणि चांगली गोष्ट आहे ती म्हणजेच हे एक TPU केस मिळतं आहे, आणि याच्यासोबतच तुम्हाला एक जे आहेत एक प्रोटेक्टर देखील मिळतं आहे। हे ग्लास नाही आहे, प्लास्टिक आहे, बट चांगल्या क्वालिटीचं आहे, हे देखील मिळतं आहे। याच्यासोबतच याची क्वालिटी जी आहे ती देखील एकदम चांगली आहे, एक सिलिकॉन केस आहे। यासोबतच तुम्हाला याच्यामध्ये परत जे आहे एक चार्जर मिळतं आहे, आणि चार्जर जे आहे ते आहे फास्ट चार्जर तुम्हाला मिळतं आहे 18 वॉटचं, आणि एक टाईप सी केबल जे आहेत या बॉक्समध्ये आपल्याला बघायला मिळतं। तर बॉक्समधलं जे कंटेंट आहे ते एवढंच आहे। आता आपण जे आहेत आपला मोबाईल जो आहे त्याच्याकडे बघूयात की हा जो स्मार्टफोन आहे हा नेमका कशा पद्धतीने आहे, याचं स्पेसिफिकेशन काय आहे। तर मी याला जे आहेत सगळ्यात अगोदर ऑन करून घेतो, आणि ऑन होईपर्यंत हा जो आहे बाकीचे स्पेसिफिकेशन आपण याचे बघून घेऊयात। याचं जर का साईड व्ह्यू सांगायचं झालं तर तुम्हाला इथे पॉवर ऑन ऑफ बटन मिळते, यासोबतच वॉल्यूम की मिळत आहेत। साईडला जे आहे तुम्हाला एक इथे गुगलचं बटन आहे। इथे जे आहे तुमचं जे सिम इजेक्टर टूल जो आहे तो याने ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे एक ड्युअल सिम प्लस मायक्रो SD कार्डचा ऑप्शन तुम्हाला मिळतं आहे। सेकंडरी मायक्रोफोन आहे वरच्या साईडनं, आणि खालच्या साईडनं सगळ्यांची आवडती जे आहे ते हेडफोन जॅक आहे, सोबतच तुम्हाला इथे स्पीकर मिळतो आहे आणि प्रायमरी मायक्रोफोन मिळतो आहे। यासोबतच बॅक साईडला तुम्हाला इथे फिंगरप्रिंट स्कॅनर जे आहे ते प्लेस करण्यात आलेलं आहे, आणि ट्रिपल कॅमेरा सेटअप आहे बॅक साईडने, आणि समोरच्या साईडने जर का सांगायचं झालं तर एक सेल्फी कॅमेरा देण्यात आलेला आहे, इन्फिनिटी डिस्प्ले। याची बिल्ड क्वालिटी जर का बघायची झाली तर एक चांगली बिल्ड क्वालिटी आहे मला वाटतं। बॅक साईडने जे आहे थोडी हे प्लास्टिक आहे, पण याची जी डिझाईन आहे एक्स शेपमध्ये देण्यात आलेले आहे। या डिझाईनबद्दल जर सांगायचं झालं तर यांनी अगोदर जे फोन लॉन्च केले होते इन 1B आणि इन नोट 1 या दोघांची चोरी करून हा जो आहे तिसरा डिझाईन यांनी केलेला आहे, पण स्वतःचंच त्यांनी एक इनोव्हेटिव्ह केलेला आहे, त्यामुळे एक चांगली डिझाईन तुम्हाला बघायला मिळते। बॅक साईडने जे आहे थोडे अजून चांगल्या प्रकारची याची जी बिल्ड क्वालिटी होऊ शकली असती। समोरच्या साईडने जे आहे तुम्हाला इन्फिनिटी डिस्प्ले मिळतो आहे, हे जे आहेत 6.67 इंचेसचा एक खूप मोठा डिस्प्ले मिळतो आहे, त्यामुळे जर का तुम्हाला मूवीज बघायचे असतील, कंटेंट वॉच करायचं असेल तर चांगला आहे। यासोबतच इन्फिनिटी जो आहे तुम्हाला इथे डिस्प्ले मिळतो आहे। कॅमेऱ्याबद्दल जर का सांगायचं झालं तर याचा जो कॅमेरा आहे तो आहे 48+2+2 मेगापिक्सलचा। एक 2 जो मेगापिक्सलचा आहे तो आहे तुम्हाला याच्यासाठी वाईड अँगल आणि डेप्थ सेन्सिंगसाठी कामात येतो, आणि समोर तुम्हाला 8 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा देण्यात आलेला आहे। मागचा कॅमेरा, समोरचा कॅमेरा ज्या नॅचरल कंडिशनच्या लाईट असतात त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करायला बघायला मिळतो। इथे मी काही फोटो सॅम्पल दिलेले आहेत, काही इनडोअरचे आहेत आणि काही आउटडोअरचे आहेत, तर तुम्ही याला जे आहेत कम्पेअर करू शकता। सेल्फी जे आहेत ओके आहे आर्टिफिशियल लाईनमध्ये। जर का लाईट कमी असेल तर त्यावेळेस जे आहे थोडासा तुम्हाला इथे याचा एवढा परफॉर्मन्स चांगला बघायला मिळणार नाही, अदरवाईज तुम्हाला काहीही कंप्लेंट तुम्ही करणार नाही याच्याबद्दलची। याच्यासोबतच याच्यामध्ये जे प्रोसेसर आहे ते आहे हेलिओ G80। हे जे प्रोसेसर आहे मित्रांनो, याची जी किंमत आहे ती आहे 10,000 रुपयाच्या रेंजमध्ये हा तुम्हाला बघायला मिळेल। 26 तारखेला जो आहे याचा सेल आहे, आणि हेलिओ G80 हे जे प्रोसेसर आहे हे वेगवेगळ्या मोबाईलमध्ये महाग 15-16 हजाराच्या किमतीच्या मोबाईलमध्ये देखील हे प्रोसेसर वापरलेलं आहे, त्यामुळे गेमिंगच्या बाबतीत जर का सांगायचं झालं तर अगदी चांगला एक्सपिरियन्स तुम्हाला 10,000 रुपयाच्या किमतीमध्ये गेमिंग खेळताना येणार आहे। मी याच्यावरती गेमिंग खेळून बघितली आणि त्याच्यामध्ये चांगला एक्सपिरियन्स मला बघायला मिळाला।
कुठे कुठे फ्रेम लॅग तुम्हाला बघायला मिळतील, कारण त्याची प्राइस तेवढी आहे आणि त्याच्या कंपेअरमध्ये एक चांगला परफॉर्मन्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो। यासोबतच याची बॅटरी जी आहे ती आहे 5000 mAhची, 18 वॉटचं सुपर चार्जर मिळते तुम्हाला फास्ट चार्जिंग करण्यासाठी। त्यामुळे बॅटरी जी आहे तुम्ही बिंदास्त एक दिवस जर का फुल टाईम याला यूज करणार असाल तर एका दिवसापेक्षा जास्तच तुम्हाला हा पुरेल। दिवसभरात याची चार्जिंग जी आहे ती अजिबात संपणार नाही, त्यामुळे हा एक चांगला प्लस पॉईंट याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल। यासोबतच जर का याच्यामध्ये चांगली गोष्ट सांगायची झाली तर कुठल्याही ॲड्स तुम्हाला बघायला मिळत नाही, स्टॉक अँड्रॉइडचा एक्सपिरियन्स आहे आणि गुगलचं जे आहेत सिक्युरिटी पॅचेस तुम्हाला मिळणार आहे। सोबतच याच्यामध्ये जे आहेत तुम्हाला जे यांनी सांगितलेलं आहे की 2 अपडेट तुम्हाला याच्यामध्ये मिळतील, बट आत्ता सध्या जे आहेत Android 10 वरती हा रन करतो, त्यामुळे ऑलरेडी Android 11 सध्या आलेला आहे आणि Android 12 तुम्हाला याच्यामध्ये मिळेल। म्हणजे कंपनी सांगते तुम्हाला 2 अपडेट्स याच्याकडनं 2 वर्ष दिले जाणार आहे, पण तुम्हाला फक्त Android 12 पर्यंत मिळेल। 11 आत्ता आलेला आहे, पण याच्यामध्ये सध्या 10 आहे, बट ओके चांगल्या पद्धतीचं आहे, कारण स्टॉक अँड्रॉइड जो एक्सपिरियन्स तुम्हाला बघायला मिळतोय, कोणत्याही ॲड्स नाही, कोणतेही फालतूचे ॲप्लिकेशन नाही आणि याची जी किंमत आहे मित्रांनो ती आहे या ठिकाणी 9999 रुपये 6 GB 4 GB 64 GB व्हेरियंटसाठी। हा जो आहे अगदी चांगला व्हेरियंट तुमच्यासाठी होऊ शकतो। याची 26 तारखेला जे आहेत कमी किमतीत हा मिळेल, त्याच्यानंतर याची किंमत जी आहे काहीतरी थोड्याशा पैशाने जे आहेत वाढणार आहे। त्यामुळे जर तुम्हाला हा विकत घ्यायचा असेल तर एक चांगला ऑप्शन आहे तुमच्याकडे, आणि जर का तुम्हाला फक्त इंडियन ब्रँडचाच फोन घ्यायचा असेल तर मायक्रोमॅक्स हा जो आहे अगदी बेस्ट स्मार्टफोन सध्या ज्यात लॉन्च करतोय। अपकमिंग स्मार्टफोन देखील मायक्रोमॅक्सची येणार आहे। हा एक याचा ओव्हरव्ह्यू आणि एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला। याचा फुल रिव्ह्यू जर का तुम्हाला बघायचा असेल मराठीमधून तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज जे आहेत मी जेव्हा अपलोड करेल लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि ते व्हिडिओज तुम्ही जे आहेत मराठीमधून बघू शकाल। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।